वारो ब लाटा ब कशे येतं माका ना हवे सगळ्या मजा वाटता. समुद्र कसो पाठी पुढे येत राहता पाणी इल्या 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 पाठी गेल्या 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 म्हणून मला कंटाळच येत नाही. तो मुलगा काय म्हणाला? आम्हाला इथे कंटाळा येत नाही. कोकण म्हटलं की हिरव्यागार निसर्गाने नटलेला परिसर, त्याला 7 निळाशार सागराची. खरंच प्रत्येकाच्या तोंडून एकच वाक्य ऐकू येतं, पृथ्वीवरील स्वर्ग म्हणजे कोकण. या वाक्याचा अर्थ एकच, येथील लोक कधी उपाशी राहत नाहीत, जे आहे त्यात समाधानी आहेत. हेच या लोकांना कळते की जे आहे त्यात आपण समाधानी राहायचं. येथील निसर्गाचं सौंदर्य तर वाखाणण्याजोगे आहे. समुद्रावरील लाटांचा तो मंजूळ नाद आणि लाटेसोबत पायाखालची रेत सरकतानाचा अनुभव. इथे छोटी छोटी खेडेगावे असतात. आपला उदरनिर्वाह करता येईल इतपत शेती आणि आंबा काजूच्या बागा. पण त्यातही कोकणी माणूस आनंदी असतो. कारण काय? कारण एकच, त्याला मुलीच्या लग्नाची चिंता नसते. कारण कोकणी माणसाला मुलीच्या लग्नात हुंडा द्यावा लागत नाही, तसेच मुलाच्या लग्नात हुंडा घेत नाही. या कोकणी माणसाचे मन खूप मोठे आहे. जेवताना कोणी आलं तर त्याला उपाशी पाठवणार नाही. पुण्यातील अर्धी भाकर दुसऱ्याला देईल, पण कोणाला उपाशी पाठवत नाही, असा कोकणी माणूस. याच कोकणावर मी एक कविता केली आहे. कदाचित तुम्हाला ती कविता आवडेल. माझी कविता आहे का, माझे कोकण या नावाने मी ही कविता लिहिलेली आहे. काय सांगू देवा तुला, काय सांगू देवा तुला, जन्म कोकणात दिला. काय सांगू देवा तुला, जन्म कोकणात दिला. लाल तांबड मातीला हिरवा निसर्ग जाहला. लाल तांबड मातीला हिरवा निसर्ग जाहला. नदी सागराचा वेढा या परशुरामाच्या भूमीला. नदी सागराचा वेढा या परशुरामाच्या भूमीला. कविवर्य आणि साधू संत जन्मले या कोकणच्या भूमीत. सागराच्या काठावर आंबा काजूच्या बागा. त्याच्या खेळती खांद्यावर नाव अन डौलदार नौका. सोसाट्याच्या वादळातही निधड्या छातीने उभा राही. हिरव्या निसर्गाने नटलेले कोकण माझे स्वर्ग दिसे. जेव्हा होईन विलीन कोकणच्या मातीत. जेव्हा होईन विलीन या कोकणच्या मातीत. येओ जन्म फिरवूनी याच कोकणच्या मातीत. थँक्यू. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.